अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा। नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत ना बाळांनो? मी आज तुम्हाला ना दडपे पोहे करून दाखवणार आहे। संध्याकाळी 4-5 वाजता भूक लागते, काहीतरी खाऊशी वाटतं, मग बनवायची आहे दडपे पोहे पटकनी। दडपे पोहे बनवायला ना तुम्ही कोणते पण पोहे घेऊ शकता। पातळ पोहे घ्या, नाही तर आपल्या घरात असतात कांदा पोह्याचे ते पोहे घ्या। पातळ पोहे घेतले ना मग त्यांना भिजू नका, ते आधीच खूप पातळ असते, त्यांना ना पाणी घालून भिजवायची काहीच गरज पडत नाही। तुम्ही जर कांद्या पोह्याचे पोहे घेतले ना तर ते थोडे जाडसर असते, त्याच्यामुळे ना त्या पोह्यांना थोडा पाण्याचा सपका मारा आणि वलसर करून घ्या। खूप जास्त त्यांना भिजवायचं नाही बरं का, त्यांना ना अर्धवट थोडे भिजून घ्या। आता मी दडपे पोहे बनवायला काय काय घेतले सांगते तुम्हाला। ह्या भांड्यात आहे ना मी पातळ पोहे घेतले, तुम्हाला किती लोकांचे पोहे बनवायचे तेवढे घ्यायचे। ह्या पोह्यांना आहे ना मी चाळून चांगले असे साफ करून घेतले। असे चाळून साफ करून घेतले ना मग याच्यामध्ये कचरा असला तर निघून जातो। ह्या वाटीत मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतलाय, ह्या वाटीत 2-4 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतल्यात आणि थोडी कोथिंबीर घेतली। ह्या वाटीत आहे ना थोडा माझ्या बागेतला ताजा कढीपत्ता घेतलाय, थोडा वाल्ला नारळ घेतलाय बारीक केलेला। ह्या वाटीत आहे ना थोडे शेंगदाणे घेतले, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, थोडा हिंग घेतलाय, चवीप्रमाणे मीठ घेतलंय। ह्या वाटीत 1 चमचा पिठी साखर आणि अर्धा लिंबू कापून घेतलंय। चला आता मी तुम्हाला सांगते सगळ्यात आधी काय करायचं। आता हे पातळ पोहे घेतले, याच्यामध्ये कांदा घालायचा, नंतर ही वल्ल खोबरं घालायचं, त्याच्यावर आता हिला अर्धा लिंबू पिळून घ्यायचं। कोणी लिंबाऐवजी पोह्यामध्ये ताक घालते किंवा नारळाचं पाणी पण घालते। आता काय प्रत्येकाची वेगळी पद्धत असते। आता या पोह्यावर मीठ घालू, तरी पिठी साखर घालू। आता या पोह्यांना ना हाताने चांगलं असं हलवून घेऊ, याला आहे ना असं चांगलं मिक्स करून घ्यायचं। इथं आहे ना हाताचाच वापर करायचा, हाताने ना चांगलं मिक्स होत, चांगलं असं हलक्या हाताने याला मिक्स करायचं। आपण या पोह्यामध्ये कांदा, लिंबाचा रस, ओलं खोबरं आणि मीठ घातले, त्यामुळं आपले पोहे आहेत ना चांगले मस्त मऊ होते, त्यामुळे यांना भिजवायला ना पाणी घालायची गरज पडत नाही। यांना आहे ना असं हलकस दाबून असं गोळा करून यांना चांगलं दडपून ठेवायचं, 10-15 मिनिटं ठेवायचं झाकण। पोह्यांना ना असं दडपून ठेवलं ना म्हणूनच याला दडपे पोहे म्हणतात बाळांनो आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे, आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली। कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे, पटकनी घालायचा, कोणती पण भाजी बनवायची। भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती। आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा। तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजत्या। आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली। तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत। तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका, नक्की सांगा बर का। आता हे पोहे भिजूस तर आहे ना आपण पोह्यात घालायला फोडणी बनवू। मी गॅसवर एक छोटी कढई ठेवली, त्याच्यामध्ये 1 पळी तेल घालू। आता तेल गरम झालं, याच्यात शेंगदाणे घालू, त्यांना चांगलं लाल रंगावर तळून घेऊ। शेंगदाण्याचा आहे ना चांगला सुगंध सुटलाय आणि चांगले लाल झाले। आता मोहरी घालू, जिरे घालू, हिरवी मिरची घालू,
मिरची आहे ना चांगली तेलामध्ये तळून घेऊ. मिरची आहे ना अशी तेलात तळली ना त्याचा तिखटपणा कमी होतो. हिंग घालू नाही कढीपत्ता घालू. आता या कढीपत्त्याला बी तेलात चांगलं तळून घेऊ. आपण गॅस बंद करू. पहा आता पोह्याची फोडणी तयार झाली. फोडणी नाही दडपून ठेवलेल्या पोह्यामध्ये घालू. तुम्ही ना अशी फोडणी बनवून पोह्यावर घाला. मग पोहे बघा किती भारी लागत आहेत. ह्या पोह्यावर आहे ना शेवटी कोथिंबीर घालू. चला आता याला ना मिक्स करून घेऊ. एकदम असं हलक्या हाताने याला मिक्स करायचं. पहा आता हे असं मी कसं मिक्स करते असं मिक्स करून घ्यायचं. बघा बाळांनो आपले दडपे पोहे तयार झाले. आता याला प्लेट मध्ये काढून घेऊ. मग आवडले ना बाळांनो आजीचे दडपे पोहे. तुम्ही आहे ना नक्की असे झटपट दडपे पोहे बनवा बर का. बनवताना माझ्यासारखे असे दडपे पोहे. मी तुम्हाला थोडे पोहे खाऊन दाखवते. वा वा काय भारी पोहे झालेत. एकच नंबर झालेत. खूप चवदार झालेत. हे पोहे आहेत ना छान तिखट आंबट आणि थोडेसे गोड पण लागून राहिलेत बर का. खूप भारी झालेत. आपण वल्ल खोबरं घातलंय ना त्याची ना लय भारी टेस्ट लागून राहिली या पोह्यांच्या मध्ये. हे पोहे खाताना ना तुम्हाला आवडत असले तर थोडी बारीक शेव घाला याच्यावर. नाही तर थोडे सटाट डाळिंबाचे दाणे घाला. खूप चवदार लागत आहेत. मग बाळांनो तुम्हाला आवडले ना माझे दडपे पोहे. आवडले असते ना तर पटपट लाईक करा शेअर पण करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबायला विसरू नका बर का. हसा खेळा खूप खूप मजा करा आणि झटपट दडपे पोहे बनवून खा. बाळांनो जाता जाताना मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. याचं उत्तर आहे ना तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुमच्या भागामध्ये ना तुम्ही दडपे पोहे कसे बनवतात मला आहे ना कमेंट करून सांगा. मग मला पण कळेल. चला आता टाटा.